काय नाव आहे तुमचं? संभाजी हरिदास डोंगरे. बर, काय वाटतं बाळा वांग्यावरती तुम्ही जी स्प्रे केलेला आहे आता ह्या प्रोडक्टचा, काय वाटतंय तुला? भारी आलीत वांगी. हा. लांब देठ, हां फुलं बिलं भरपूर लागलीत. बर, पानं बिनं आळूच्या पानापेक्षा मोठी. आळूच्या पानापेक्षा मोठे आहेत. हम्म. आणि जी जमिनीचं महत्वाचं स्ट्रक्चर आहे माती, ती पावर ठीक आहे, भूमी पॉवर. भूमी पावर त्या बॅगेमुळं जरा माती भुसभुशीत झाली. बरोबर, हुशार आहेत आजकालची नेक्स्ट जनरेशन, हुशार आहे. त्याचे वडील त्याच्या चेहऱ्याकडे नुसतं बघत राहायला लागलेत त्यानं काय बोलतंय. बर, बाळाच्या चेहऱ्यावर हसू पाहतोय आपण आज. आज रासायनिक पद्धतीने जी शेती करतोय आपण, ह्याच्यात वडिलाच्या चेहऱ्यावरच हसू गायब झालंय. त्यामुळे पुढच्या पिढीच्या जर चेहऱ्यावर हसू नाहीच, तर इथं उत्पादन वाढल्यानंतर आपल्या चेहऱ्यावर पण स्माईल येते. त्याच्यामुळे पुढची पिढी शेतीकडे वळल अशा आशा धरून आपण सेंद्रिय पद्धतीने शेती करू. बरोबर. तर तू खुश आहे का बाळा ह्याच्यामुळं? ओके, ठीक आहे ठीक आहे. थांबाय अजून थोडं बोलते. बोल की, बोल की, बोल. ते आपण जरा ही रासायनिक पदार्थ खाल्ल्यामुळे आपलं शरीर कमकुवत होतं, उंची वाढत नाही, बरोबर तब्येत वाढत नाही. बरोबर. अजून अजून काय नाही. बस. तर ही केमिकल फ्री शेती झाली पाहिजे, हा, chemical रसायन मुक्त शेती झाली पाहिजे, विषमुक्त अन्न समाजाला मिळालं वांगी पाहिजे. काही जातोय बाजारात. बरं, वांग्याला काय भाव मिळाला तुला? वांगे किती निघाले तुझे? ही 10 किलो 10 किलो किती रुपयाचे झाले? 270 रुपये. अरे एवढं कस काय? भाव वाढलाय आता. बर, मग तिथं आपल्या क्वालिटी तिथं क्वालिटी सांगतो. जैविक वांगी, हा जैविक वांग्यामुळे जरा लोक बी हा म्हणते चांगलं रासायनिक मुक्त आहे म्हणते ती. बर, पटकन तुझे वांगे विकले हा, गेले? पटकन लगेच घेतले. ओके. एकाच व्यक्तीला दिले का किलो किलो तेच देऊन टाकले. तेच दिले? या ठिकाणी सदाप्पा डोंगरे हे पण आले होते, धनाजी डोंगरे हे पण आले होते, गणेश डोंगरे, त्याच्यानंतर बाबासाहेब डोंगरे, बाबासाहेब डोंगरे पण आलेले आहेत, आणि तात्या डोंगरे पण आहेत. बाबासाहेब नमस्कार. नमस्कार. काय वाटतं वांग बघून? चांगला. आमच्या उसाला जरा पानं रुंदी झाली ती झाली ती? नवीन लागणीला. हा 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 हा. बर, त्याला कसं वापरलंय? कसं नाही, 3-3 मिलीनं वापरले, 2 फवारण्या केल्यात नुसत्या. बर, बाकीच काय नाही. ओके. आता ह्या आपल्याला पूर्ण शेती